Now let's talk about the death side. आता आपण मरणाच्या बाजू संबंधी बोलू. Now how could a person on that estate and that kind of a condition ever be sick? आता कसे शक्य आहे एक व्यक्ती त्या वर्गातील त्या प्रकारच्या स्थितीत असलेला कधी आजारी कसा असू शकतो? Because that your body is not yet redeemed. Your body is not redeemed. कारण तुमचे शरीर अद्यापही सोडवलेले नाही. तुमचे शरीर सोडवलेले नाही. No matter how good you are, how saintly and how holy, how much Holy Spirit, that's only your soul. वाटेल ते होऊ द्या. किती कशा प्रकारे तुम्ही चांगले आहात आणि किती संत वृत्तीचे आणि किती पवित्र आत्म्याने तो केवळ तुमचा जीव आहे. And your soul is not completed yet. आणि तुमचा जीव अजूनही पूर्ण झालेला नाही. It's just got the blessing, the promise of God, which is the earnest of our salvation. त्याने केवळ आशीर्वाद मिळवलेले आहेत. परमेश्वराचे अभिवचन जे आमच्या तारणाचे इस्सार आहे. But now if we have no earnest of our resurrection, no divine healing, then I have no assurance or nothing to prove to me that there is a resurrection. परंतु आता जर आमच्याकडे पुनरुत्थानाचे इस्सार नाही तर दैवी आरोग्यही नाही तर माझ्याकडे खात्रीही असणार नाही किंवा मला सिद्ध करण्याकरिता काहीही नाही की तेथे एक पुनरुत्थान आहे. Just like if Christ doesn't live in my heart, if I have to take it from some kind of a psychological thing back there, I have to believe somewhere like that, well then I'd be a little skeptic of it. केवळ त्याप्रमाणे जर ख्रिस्त माझ्या हृदयात राहत नाही, जर मला ते घ्यावे लागले एका प्रकारच्या मानसशास्त्रीय गोष्टीपासून मागे पलीकडे, विश्वास ठेवावाच लागेल कोठेतरी अशाच प्रकारे. ठीक आहे, तर मी त्याबद्दल थोडासा संशयवादी बनेन. And that's the reason over in Africa, when they come, here come missionaries up, bringing thousands of those natives, and is packing little mud idols and everything else, is because that they had just heard the psychic side of the Bible. आणि त्याच तर कारणाकरिता आफ्रिकेमध्ये जेव्हा ते आले, येथे मिशनरी आले त्या हजारो मूळ रहिवाशांना घेऊन आणि ते छोट्याशा मातीच्या मूर्त्या घेऊन आले आणि दुसरे सर्व काही या कारणामुळे की त्यांनी केवळ बायबलची मानसिक बाजू ऐकली होती. That's right. My own churches, Baptist, Methodist, Presbyterian, all went in there. ते बरोबर आहे. आणि माझे स्वतःची मंडळी बॅप्टिस्ट आहे, मेथडिस्ट, प्रेस्बिटेरियन सर्व तेथे आत गेले. But when they seen the power of God come in demonstration, that settled it. They know then that God was God. परंतु जेव्हा त्यांनी परमेश्वराचे सामर्थ्य प्रकट होताना पाहिले, त्याने ते स्थिरावले. नंतर त्यांना कळले की परमेश्वरच होता. But now what starts this sickness? परंतु आता कशामुळे हे आजारपण सुरू झाले? Now the first thing, it's a spirit before it becomes a disease. Just the same as you was a spirit before you become a human being. आता पहिली गोष्ट, तो एक आत्मा आहे रोगात रूपांतर होण्या अगोदर. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही एक आत्मा होता मानवी अस्तित्वात बनण्या अगोदर. Now I'm going to take Brother Willits here as an example. आता मी भाऊ विलिट्स यांना येथे उदाहरणाच्या रूपात घेणार आहे. Brother Willits, there was a time when you and I wasn't nothing. And then the first thing, God gave us a life. भाऊ विलिट्स, मी तेथे असा एक समय होता जेव्हा तुम्ही आणि मी काहीच नव्हतो. आणि नंतर पहिली गोष्ट, परमेश्वराने आम्हाला एक जीवन दिले. And if I take your body down this afternoon, you're made up of a bunch of cells held together with atoms. आणि आपण घेऊया, असे म्हणूया, जर मी तुमचे शरीर या दुपारी घेतले
तुम्ही अनेक पेशींच्या झुपक्यांनी बनलेले आहात, अणुसहित एकमेकांशी जळलेले आहात. And now, someday them atoms will be destroyed if Jesus tarries. You'll go on back. आणि आता एके दिवशी ते अणु नष्ट केले जातील. जर येशू थांबून राहिला तर तुम्ही मूळ स्थितीत परत जाल. They'll be just like they was in the beginning. Go back into the air. ते केवळ त्याच प्रमाणे होतील जसे ते प्रारंभी होते, पुन्हा हवेमध्ये परत जातील. But when your spirit returns, those atoms will gather together again with this spirit and bring forth another. Brother Willett, just like that one. Only younger when he was at his best. परंतु जेव्हा तुमचा आत्मा परत येतो, ते अणु पुन्हा एकत्र गोळा केले जातील या आत्म्याबरोबर, आणि दुसरा भाऊ विलेट पुढे प्रकट करतील, केवळ त्याच्या सारखाच, फक्त तरुण जेव्हा तो त्या ऐन उमेदीत होता. When a man gets past about 25 years old, he finds a few wrinkles under his eyes and some gray hairs coming in. जेव्हा एक मनुष्य सुमारे 25 वर्षे वय ओलांडतो, तेव्हा त्याला त्याच्या डोळ्याखाली काही सुरकुत्या सापडतात आणि काही सफेद केस उगवत असल्याचे सापडते. It's going to be, because death's after you. And one of these days it's going to take you. No matter who you are, it's going to take you. तसे होणारच आहे, कारण मृत्यू तुमच्या मागेच आहे आणि ह्या दिवसांपैकी एक दिवशी तो तुम्हाला घेऊन जाणार आहे. तुम्ही कोणीही असा, ते महत्वाचे नाही, तो तुम्हाला घेऊनच जाणार आहे. But it gradually, you'll get in a corner here and God will get you out of that corner. You get in this corner here, death will almost have you over here, but after a while it'll get you. परंतु ते हळूहळू तुम्ही येथे एका कोपऱ्यात जाल आणि परमेश्वर तुम्हाला त्या कोपऱ्यातून बाहेर काढेल, आणि तुम्ही ह्या कोपऱ्यात जाल, येथे मृत्यू जवळजवळ तुम्हाला घेरील आणि ह्या येथे, परंतु थोड्या वेळानंतर तो तुम्हाला जरूर पकडील. But then what death can do, it takes its full toll, and then when it's done all that it can do, when God gave you this life and you was at your best at about 23, when you come into the resurrection, you'll come back just exactly like you was when you were 23 years old, 25, for death set in. परंतु नंतर मृत्यू काय करू शकतो, तो त्याचे पूर्ण जकात वसूल करील, आणि नंतर तेथे जेव्हा त्याने सर्व काही केल्यानंतर जे काही तो करू शकतो, जेव्हा परमेश्वराने तुम्हाला हे जीवन दिले आणि तुमच्या सर्वोत्तम उमेदीत होतात, सुमारे 23व्या वर्षी जेव्हा तुम्ही पुनरुत्थानात याल, तुम्ही परत याल निव्वळ तंतोतंत त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही 23 वर्षे वयाचे 25 वर्षे वयाचे होता. त्यामुळे मृत्यू आत शिरतो. Death will have everything that it can do. It's set in there, but you'll come right back where you were. मृत्यू सर्व काही करेल जो तो करू शकतो, तो तेथे आत शिरतो, परंतु तुम्ही परत याल अगदी ज्याप्रमाणे तुम्ही होता. Now, if each one of your cells in your body, let's take it down now. You come cell after cell, cell after cell, and lay it apart. You're on a platform. After each cell in your body, you'll come down to one little tiny germ where you began. Can't be seen with the natural eye. आता जर प्रत्येक पेशी ज्या तुमच्या पेशी तुमच्या शरीरात असलेल्या, आता त्यांना आपण खाली घेऊया. तुम्ही पेशी मागून पेशी याप्रमाणे येता, पेशी मागून पेशी, आणि ह्या प्लॅटफॉर्मवर आपण अलग अलग ठेवूया. प्रत्येक पेशी वेगळ्या केल्यानंतर तुम्ही एका छोट्याशा चिमुकल्या जीवापर्यंत पोहोचता, जेथे तुमची सुरुवात झाली. नैसर्गिक डोळ्यांनी पाहू शकत नाही. You have to look under scope glasses. I've seen the germ of life under a microscope. It looks like a little bitty thread. तुम्हाला दुर्बिणीच्या काचेतून बघण्यास हवे. मी जीवनाच्या अंकुराला सूक्ष्म दर्शकातून पाहिले आहे. तो एक लहान छोट्या धाग्याप्रमाणे दिसतो. And the first thing starts is right in the spine. It's like a little knot. That's the first little cell accumulates on top of a cell. आणि पहिली गोष्ट सुरुवात होते पाठीच्या कण्यामध्ये.
ते एक छोट्याशा गाठीप्रमाणे आहे. ती पहिली लहानशी पेशी आहे जी त्या पेशीच्या वरच्या भागावर गोळा होते. Now, if I had to take that one single little cell that every one of you come from, one little teeny cell, germ, आता जर मला घ्यावे लागेल ती एकच छोटीशी पेशी जिच्यापासून तुम्ही प्रत्येक जण आलात, एक अगदी छोटीशी पेशी, जीवाणू. what is a germ? A germ is the little teeny, the smallest of cell. एक जीवाणू म्हणजे काय? एक जीवाणू म्हणजे छोटीशी चिमुकली लहानात लहान पेशी आहे. Well, what's after that? ठीक आहे, त्याच्यानंतर काय? Now, I've tucked you down from every piece of you down to this one little cell. I haven't found you yet. I've just got your cells laid out. आता मी तुम्हाला अगदी प्रत्येक तुकड्या तुकड्यात वेगळे केले, अगदी ह्या शेवटच्या एका छोट्या पेशीपर्यंत, आणि अद्यापही तुम्ही मला सापडलेले नाहीत. मी केवळ तुमच्या पेशी अलग करून ठेवलेल्या आहेत. Well, then the next thing, blood cells and flesh cells and whatever they are, laying them all out here. But I haven't got you yet. ठीक आहे, नंतर पुढची गोष्ट रक्तपेशी आणि मांसपेशी आणि ज्या काही त्या असतील येथे बाहेर त्या सर्वांना पसरवलेल्या आहेत, परंतु अजूनही तुम्ही मला सापडलेले नाहीत. Now I'm down to one germ now. Well, I'm going to take that little cell apart. Now where are you at? Your life. आणि मी आता एका जीवाणू पर्यंत आलो आहे. ठीक, मी ती छोटीशी पेशी विभागणार आहे. आता तुम्ही कोठे आहात? तुमचे जीवन. The life makes the first cell, which is a germ, then everything after its nature, dog after dog, bird after bird, man after man, developing cells, cell on cell, cell on cell, comes up to where you are, human being, developing of cells. आणि ते जीवन पहिली पेशी बनवते जो एक जीवाणू आहे. नंतर प्रत्येक गोष्ट त्याच्या स्वभावानुसार, कुत्रा कुत्र्याप्रमाणे, पक्षी पक्षाप्रमाणे, मनुष्य मनुष्याप्रमाणे पेशी वाढू लागतात. पेशींवर पेशी, पेशींवर पेशी, येथपर्यंत येऊन पोहोचण्यात जसे सध्या तुम्ही आहात, मानवी जीव, वाढ झालेल्या पेशी. Now that was ordained of God to be so. आता ते असे होण्याकरिता परमेश्वराने अगोदरच नेमून ठेवले होते.